हॅलो मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर चला, आज मी तुमच्यासाठी एक स्पेशल सिरीज घेऊन आलो आहे आणि यामध्ये मी तुम्हाला 12वीच्या सगळ्या चॅप्टरमधील फॉर्म्युले सांगणार आहे. तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, एक्झाममध्ये आता ऑब्जेक्टिव्ह टाईपचे क्वेश्चन जास्त येतात, बरोबर ना? त्यामुळे आपल्याला खूप जास्त फॉर्म्युलेची गरज लागणार आहे, कारण ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन हे डायरेक्टली फॉर्म्युल्यावर डिपेंड असतात, बरोबर आहे ना? त्यामुळे मी तुमच्यासाठी अशी सिरीज घेऊन आलो आहे. यामध्ये मी तुम्हाला फक्त फॉर्म्युले सांगणार आहे आणि याला तुम्ही सहजपणे लक्षात ठेवू शकता. तर चला, आजच्या या सिरीजला आपण स्टार्ट करूया आणि ते मी तुम्हाला स्ट्रिकनुसार सांगणार आहे, ते आपण पूर्ण पहा. आता यामध्ये आपण डिफरन्शिएशन इक्वेशन मधील सर्व फॉर्म्युले पाहू. तर बघा, आता सगळ्यात पहिला फॉर्म्युला सिंपल आणि बेसिक फॉर्म्युला आहे. याला आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. हा खूप महत्त्वाचा फॉर्म्युला आहे. तर चला, आपण आता एक एक चालू करूयात. पहिला फॉर्म्युला आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन. एक्स रेस टू एनचा डेरिव्हेटिव्ह. मग याच्यामध्ये काय करायचं, जो पॉवर आहे एन सुरुवातीला घ्या, एन इंटू एक्स रेस टू पॉवरमधून एक मायनस करायचं, n-1. आता हा झाला फॉर्म्युला. तर एक्झाम्पल कसं येईल आपलं, फॉर एक्झाम्पल सपोज एक्सचा पॉवर 4 आहे, तर 4 इंटू एक्स रेस टू 4-1 इज इक्वल टू 4x क्यूब, असं आपला उदाहरण असेल. हा झाला आपला फॉर्म्युला. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स रेस टू एन इज इक्वल टू एन इंटू एक्स रेस टू n-1. दुसरा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स, डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? 1 असतो. तिसरा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्ह ऑफ डी बाय डी एक्स, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह, कॉन्स्टंटचा डेरिव्हेटिव्ह असतो 0. चौथा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ एक्स, रूट एक्सचा डेरिव्हेटिव्ह असतो 1/2 रूट एक्स, 1/2 रूट एक्स. पाचवा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ, आता कशाचा डेरिव्हेटिव्ह आहे? 1/x, 1/xचा डेरिव्हेटिव्ह -1/x चा स्क्वेअर. हा झाला 1/x चा डेरिव्हेटिव्ह. आता नंबर 6, डेरिव्हेटिव्ह ऑफ e रेस टू एक्स. e रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह e रेस टू एक्सचा असतो. नंबर 7, डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो? 1/x. हा झाला लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह. नंबर 8, डेरिव्हेटिव्ह ऑफ ए रेस टू एक्स. ए रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. आता मित्रांनो लक्षात ठेवा, ए रेस टू एक्स आणि इथे काय पाहिलं आपण? एक्स रेस टू एन. सगळ्यात सुरुवातीचा एक्स रेस टू एन, यामध्ये फरक आहे. एक्स रेस टू एन याचा फॉर्म्युला एन इंटू एक्स रेस टू n-1 आणि ए रेस टू एक्सचा फॉर्म्युला ए रेस टू एक्स इंटू लॉग ए. हा झाला ए रेस टू एक्स. आता डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह कॉस एक्स आणि कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह घ्या. मग नंबर 10, डेरिव्हेटिव्ह ऑफ डी बाय डी एक्स कॉस एक्स. कॉस एक्सचा डेरिव्हेटिव्ह असतो -sin एक्स. इथे एक लक्षात ठेवा मित्रांनो, ज्याचा डेरिव्हेटिव्ह शी चालू होतो त्याचा डेरिव्हेटिव्ह -sin x,
मायनस येतो. मग ती कोणतीही असू द्या, कॉश एक्स असू द्या, कोशेक एक्स असू द्या, कॉट एक्स असू द्या, सर्वांचा डेरिव्हेटिव्ह मायनस येणार. आता आपण ते पुढे पाहणारच आहोत. आता 11 नंबरचा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह. टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे? सेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉट एक्स. तुम्हाला काय सांगितलं मी, ज्याचा डेरिव्हेटिव्ह शी पासून चालू होतोय, ज्याची डिफरन्शियल इक्वेशन शी पासून चालू होतं, म्हणजे कॉट एक्स, कॉश एक्स, त्याचा डेरिव्हेटिव्ह मायनस येणार. कॉट एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोशेक स्क्वेअर एक्स. डेरिव्हेटिव्ह ऑफ शेक एक्स. शेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह शेक एक्स इंटू टॅन एक्स. 14 नंबरचा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोशेक एक्स. कोशेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह मायनस कोशेक एक्स इंटू कॉट एक्स. हा झाला कोशेक एक्स. आता आपण मित्रांनो आता इनव्हर्सचे डेरिव्हेटिव्ह पाहणार आहोत, इनव्हर्सचे फॉर्म्युले पाहणार आहोत. तर बघा, डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनव्हर्स एक्स. साइन इनव्हर्स एक्सचा फॉर्म्युला 1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. सोळावा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनव्हर्स एक्स. कॉस इनव्हर्स एक्स मध्ये काय येणार? फक्त इथे मायनस येणार, बाकी साइन इनव्हर्स एक्सचाच फॉर्म्युला इथे राहणार. -1/√1 मायनस एक्स स्क्वेअर. 17वा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन कॉस टॅन इनव्हर्स एक्स. टॅन इनव्हर्स एक्स. टॅन इनव्हर्स एक्सचा फॉर्म्युला 1/, हा खूप सोपा आहे, 1 + एक्स स्क्वेअर. टॅन इनव्हर्स एक्स झाला. आता 18वा फॉर्म्युला डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन कॉस टॅन कॉट इनव्हर्स एक्स. कॉट इनव्हर्स एक्स. इथे कॉट इनव्हर्स एक्सला फक्त इथे मायनस येणार, -1/1 + एक्स स्क्वेअर. तुम्हाला सांगितलं ना मी, फक्त सीच्या याला मायनस घ्यायचा. आता आपण 19वा फॉर्म्युला पाहूयात. पहिले काय घेतलंय? शेक इनव्हर्स एक्स इज इक्वल टू, डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. डेरिव्हेटिव्ह ऑफ शेक इनव्हर्स एक्स. शेक इनव्हर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह -1/(x स्क्वेअर - 1). 20वा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ कोशेक इनव्हर्स एक्स. इथे फक्त मायनस राहील, बाकी कोशेक इनव्हर्सचाच फॉर्म्युला राहील. आता हे झाले आपले फॉर्म्युले. आता आपण डिफरन्शिएशनचा रूल पाहू. आता डिफरन्शिएशनचे रूल काय आहेत? डिफरन्शिएशनचे रूल. पहिला रूल आहे डेरिव्हेटिव्ह ऑफ के कॉन्स्टंट इंटू यू. बघा, कॉन्स्टंट बाजूला राहणार, इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यूचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे आपल्याला. नंबर 2, डेरिव्हेटिव्ह ऑफ यू प्लस फीचा रूल. यू प्लस फी. आता याच्यामध्ये बघा,
आता इथं दोन टर्म आहेत यू प्लस व्ही, मग याचा आपण प्लस जर असेल तर याचा आपण डेरिव्हेटिव्ह सेपरेट घेऊ शकतो. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू प्लस डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही हा झाला यू प्लस व्हीचा रूल. आता यू मायनस व्हीचा पण रूल सेम आहे, फक्त मायनस येईल. यू मायनस व्ही डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म यू मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म काय व्ही, हा झाला यू मायनस व्ही. आता यू इंटू व्ही नंबर 4चा रूल, डेरिव्हेटिव्ह ऑफ यू इंटू व्ही. आता याच्यामध्ये बघा यू फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म काय व्ही, प्लस सेकंड टर्म ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ फर्स्ट टर्म यू, हा झाला यू इंटू व्हीचा रूल. आता यू बाय व्हीचा रूल बघूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू बाय व्ही इज इक्वल टू व्ही डिनॉमिनेटरचा व्ही इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटर यू मायनस, इथे मायनस येईल, यू ॲज इट इज न्यूमरेटरचा यू ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटरचा व्ही डिवायडेड बाय व्ही स्क्वेअर. आता बघा इथे काय व्ही डिनॉमिनेटरचा व्ही घेतला इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिफरन्शिएशन यू मायनस यू घेतला इंटू डिफरन्शिएशन ऑफ व्हीचं डिफरन्शिएशन केलं डिवायडेड बाय व्ही स्क्वेअर. आता हे झाले आपले डिफरन्शिएशनचे रूल. पहिला रूल काय सांगतो, डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉन्स्टंट इंटू यू, कॉन्स्टंट बाजूला निघणार इंटू डिफरन्शिएशन यूचं डिफरन्शिएशन होणार. डिफरन्शिएशन यू प्लस व्ही इज इक्वल टू डिफरन्शिएशन यू प्लस डिफरन्शिएशन ऑफ व्ही. इथे यू मायनस व्ही, मग दोघांचं पण डिफरन्शिएशन अलग अलग होणार. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू मायनस डेरिव्हेटिव्ह ऑफ व्ही. आता इथे यू इंटू व्हीचा रूल आहे. डेरिव्हेटिव्ह ऑफ यू इंटू व्ही फर्स्ट टर्म ॲज इट इज इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ सेकंड टर्म व्ही प्लस सेकंड टर्म ॲज इट इज ठेवा इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ यू. आता यू बाय व्हीचा रूल, डेरिव्हेटिव्ह ऑफ यू बाय व्ही इज इक्वल टू डिनॉमिनेटरचा व्ही ॲज इट इज ठेवला इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ न्यूमरेटरचा व्ही यू घेतला मायनस न्यूमरेटरचा यू इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ डिनॉमिनेटरचा व्ही डिवायडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर केला, व्हीचा स्क्वेअर केला. आता आपण पाहूयात चेन रूल. तर पहिला रूल आहे dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt इंटू dt बाय dx. जर दोन फंक्शनचे डिफरन्शिएशन आपल्याला करायचे असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करणार, आणि जर आपल्याला 3 फंक्शनचं डिफरन्शिएशन करायचं असेल तर आपण पहा dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt इंटू dt बाय du इंटू du बाय dx. याच्यामध्ये dt dt कॅन्सल होणार, du कॅन्सल होणार, dy बाय dx राहणार. जर तीन फंक्शनचं डिफरन्शिएशन करायचं असेल तर आपण हा फॉर्म्युला यूज करणार. आता बघा आपण आता इम्पॉर्टंट फॉर्म्युले पाहणार आहोत आणखी याच्यामधले. आता बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ फंक्शन रेस टू n इंटू f ऑफ x रेस टू n मायनस 1. आता फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घेतला इंटू डेरिव्हेटिव्ह अगेन फंक्शन
आलं का लक्षात मित्रांनो? n इंटू एफ ऑफ एक्स रेस टू n मायनस वन इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन या फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आपल्याला. आता बघा दुसरा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ रूट ऑफ अंडर रूट फंक्शन इज इक्वल टू 1/2 रूट एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे. बरोबर. आता तिसरा फॉर्म्युला बघा. डेरिव्हेटिव्ह ऑफ 1/f ऑफ एक्स इज इक्वल टू म्हणजेच डेरिव्हेटिव्ह ऑफ एक्स तर मायनस 1/f ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. एफ ऑफ एक्सचा अगेन डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आपल्याला. नंबर 4 डेरिव्हेटिव्ह ऑफ लॉग ऑफ फंक्शन इज इक्वल टू 1/f ऑफ एक्स. लॉग एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय 1/x. मग लॉग ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू 1/f ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स फंक्शन. बरोबर. आता 5 नंबरचा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन फंक्शन इज इक्वल टू साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे कॉस एक्स. मग इथे कॉस ऑफ एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन कशाचा डेरिव्हेटिव्ह फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह. बरोबर. तर आपण 6 नंबरचा फॉर्म्युला बघूयात. डेरिव्हेटिव्ह ऑफ ई रेस टू एफ ऑफ एक्स म्हणजे ई रेस टू एक्स इज इक्वल टू ई रेस टू एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय असतो ई रेस टू एक्सचा असतो. मग याचा डेरिव्हेटिव्ह ई रेस टू एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. फक्त हे एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह पुन्हा घ्यायचा आहे आपल्याला. तर याच्यामध्ये आपण 7वा फॉर्म्युला पाहूयात. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस ऑफ एफ ऑफ एक्स म्हणजे फंक्शन इज इक्वल टू कॉसचा डेरिव्हेटिव्ह काय आहे कॉस एक्सचा मायनस साइन एक्स मायनस साइन ऑफ एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन फंक्शन एफ ऑफ एक्स. बरोबर. आता आपण बघा पुढचा फॉर्म्युला घेऊयात 8वा. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन ऑफ एफ ऑफ एक्स इज इक्वल टू आता टॅन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे सेक स्क्वेअर एक्स. मग सेक स्क्वेअर फंक्शन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. बरोबर ना. आता 9वा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एफ ऑफ एक्स झाला. आता कॉट एफ ऑफ एक्स कॉट फंक्शन इज इक्वल टू कॉट एक्सचं डेरिव्हेटिव्ह काय आहे मित्रांनो कोशेक मायनस कोशेक स्क्वेअर एक्स. मग मायनस कोशेक स्क्वेअर फंक्शन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. पुन्हा एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह घ्यायचा आहे आपल्याला. आता 10वा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन एक्स कॉट एक्स आता शेक ऑफ एफ ऑफ एक्स फंक्शन. शेक एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे शेक एक्स इंटू टॅन एक्स. मग शेक एफ ऑफ एक्स इंटू टॅन एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स फंक्शन. बरोबर. नंतर 11वा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन कॉट शेक आता कोशेक एफ ऑफ एक्स कोशेक फंक्शनचा डेरिव्हेटिव्ह बघूयात आपण. कोशेक एफ ऑफ एक्स याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल मायनस
कोशेक एफ ऑफ एक्स इंटू कॉट एफ ऑफ एक्स इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. बरोबर. आता बघा 12वा डेरिव्हेटिव्ह ऑफ साइन इनवर्स एफ ऑफ एक्स. साइन एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे, सॉरी साइन इनवर्स एक्सचा डेरिव्हेटिव्ह काय आहे 1 अपॉन, आता इथे साइन इनवर्स एक्सच्या डेरिव्हेटिव्ह नुसार घ्यायचा आहे आपला एफ ऑफ एक्सचा डेरिव्हेटिव्ह 1 अपॉन रूट ऑफ 1 मायनस एफ ऑफ एक्स ब्रॅकेटचा स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. बरोबर. साइन इनवर्स एक्स झाला. आता कोशेक इनवर्स एक्स 13वा फॉर्म्युला बघूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ कॉस इनवर्स एफ ऑफ एक्स इज इक्वल टू, इथे फक्त मायनस येईल, बाकी जसेच तसे राहील, -1 अपॉन 1 मायनस एफ ऑफ एक्स ब्रॅकेटचा स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. बरोबर. पुढचा 14वा फॉर्म्युला पाहूयात आपण. डेरिव्हेटिव्ह ऑफ टॅन इनवर्स एफ ऑफ एक्स. त्याच फॉर्म्युला काय आहे 1 अपॉन 1 प्लस एफ ऑफ एक्स ब्रॅकेटचा स्क्वेअर इंटू डेरिव्हेटिव्ह ऑफ अगेन एफ ऑफ एक्स. हे झाले इनवर्स फंक्शनचे डेरिव्हेटिव्ह. आता याच्यानंतर आता बघा डेरिव्हेटिव्ह ऑफ वाय, फक्त वायचा डेरिव्हेटिव्ह जर असेल तर dy बाय dx. डेरिव्हेटिव्ह ऑफ जर वायचा स्क्वेअरचा डेरिव्हेटिव्ह असेल तर त्याचा डेरिव्हेटिव्ह काय येईल 2y dy बाय dx. हे एक्स रेस टू यांच्या फॉर्म्युल्यानुसार घ्या. आणि जर dy बाय dx वाय क्यूब असेल तर याचं डेरिव्हेटिव्ह काय येणार 3y स्क्वेअर इंटू dy बाय dx. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण हे डिफरन्शिएशन इक्वेशनमधील फॉर्म्युले पाहिले आहेत सर्व. तर तुम्ही अशा प्रकारे सहज फॉर्म्युला लक्षात ठेवू शकता. त्यामुळे आपण व्हिडिओला 1 बार 2 बार नक्की बघा, ज्यामुळे फॉर्म्युले आपले सहज पाठ होतील. आणि त्यानंतर लिहून नक्की काढा एक वेळेस, त्यामुळे आपल्या लक्षातून जाणार नाही. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. अशाच प्रकारचे सर्व फॉर्म्युले पाहायचे असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.